सनशाईन सोलर सिस्टीम कणकवली आकर्षक ऑफर्स पीएम सौर घर योजना तसेच स्मार्ट सौर घर योजना अंतर्गत सबसिडीसह सोलर प्रोजेक्ट सनशाईन सोलर सिस्टीम छत्रपती शिवाजी महाराज चौक पंचायत समिती जवळ कणकवली। आजच संपर्क साधा आणि वीज बिलांची चिंता कायमची दूर करा। रोपॅक्स सेवेमुळे कोकणच्या जलप्रवासाचं नवं पर्व सुरू झालंय। मत्स्य व बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांच्या मेहनतीला यश आलंय। मुंबई विजयदुर्ग रोपॅक्स सेवेला मंत्री नितेश राणेंनी हिरवा झेंडा दाखवलाय। मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शुभेच्छा देखील दिल्या। यावर अनेक प्रवाशांनी याचा अनुभव देखील शेअर केलाय। भाराराटीच्या भारापाताच्या आणि गणपती गजानना महाराजा शिगण्याच्या मुहूर्तावर ज्या सागरातून रोरो बोट सेवा भाऊचा धक्का ते विजयदुर्ग कोकणात जाता महाराजा सागर मुंबईतून कोकणात बोट सेवा सुरू होती ह्या आमचे सन्माननीय आमदार आणि मंत्री नितेशजी राणे साहेबांचा स्वप्न होता रे महाराजा। लाडके मुख्यमंत्री सन्माननीय देवाभाऊ साहेबांनी चमत्कारी केल्यानी आणि नितेशजी राणे साहेबांचं स्वप्न पूर्ण झालं रे महाराजा। नमस्कार, मी राजू गुंडाळे केशरमधून आज खास नितेश राणे साहेबांनी आज जो रोरो बोट सेवेचा शुभारंभ केला त्यासाठी मुंबई टू विजयदुर्ग या फेरी बोटीचा मनमुराद आस्वाद घेतला। स्थानिक हॉटेल व्यावसायिकांनी याच पद्धतीने येणाऱ्या टुरिस्टची व्यवस्था करून आपलाही रोजगार वाढेल याकडे जर लक्ष दिलं तर जे राणे साहेबांच्या मनातील कोकण आहे ते नक्कीच पुढे येईल। Hi, my name is Naisa Patino and today I am traveling in the M2M services from Mumbai to Vijaydurg. This is the first time service started and this is all thanks to Mr. Nitesh Rane, Honorable Minister of Ports, who has made this possible happen for all the people traveling here today. And this is a wonderful experience. We have never experienced this kind of a service where we can come with our vehicle, park it in the ferry and travel towards Goa, heading towards Goa. नमस्कार, आज ही आपला भाऊचा धक्का मुंबई ते विजयदुर्ग ही रोरो सेवा आमचे सन्माननीय सिंधुदुर्गाचे पालकमंत्री आमदार साहेब आणि मंत्री आहेत ते आणि त्यांचं स्वप्न होतं आणि ते स्वप्न प्रत्यक्षात आमच्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवाभाऊ साहेब यांचा चमत्कार तो म्हणावंच लागणार। आणि ह्यो रोरो सेवा आज ही होळीच्या मुहूर्तावर सुरू झाली आहे त्याच्याबद्दल कोकणी माणसाला आनंदी आहेत। याचा सगळा श्रेय आमच्या नितेशजी राणे साहेब आणि सन्माननीय लाडके आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊ साहेब यांना सगळ्यात जास्त श्रेय आम्ही कोकणी बांधव सगळे देणार आणि त्यांचे खूप खूप आभार आम्ही मानतो। नमस्कार, प्रणाम, राम राम। मी अस्सल कोकणकर संदीप पवसकर ओळखलो ना। म्हणजे बोट चालवतोय ना मी ती गावाकडे, पण आता मी काय माहिती आहे बोटीतच आहे। म्हणजे रोरो हाऊस मोठ्या बोटीत झालाय, मोठ्या बोटीत समुद्र आहे आणि मस्त बोट चालत आहे। अवाढव्य बोट आहे पण अजिबात त्रास नाही आहे। म्हटलं होतं घराघरात पण अजिबात त्रास नाही आहे। फिलिंग मस्त राजेशाही थाट आहे आणि साहेबांचं नाव घेते आता मी, कारण ह्या साधी गोष्ट नाही आहे। कारण ही संकल्पना म्हणजे काही जणांची होती असतात, पण प्रत्यक्ष उतरायची संकल्पना आहे ना तर राणेसाहेबांच्याच आहे आणि नितेश साहेबांनी या काम महान कार्य केलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांना मी सलाम करते। आपल्या कोकणाला जो सुंदर किनारा लाभलेला आहे खरोखरच हा स्वर्ग आहे आणि या स्वर्गात आज आपण रोरो या सेवेतून प्रवास करतो। भाऊचा धक्का ते विजयदुर्ग। खरोखर आमचे आदरणीय पालकमंत्री नितेशजी नारायणराव राणे साहेब यांचा आम्ही मनापासून आभार मानतो। आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस यांची संकल्पना आणि आमच्या भागाचे खासदार आणि आमचे नेते सन्माननीय राणेसाहेब यांचं स्वप्न आज सत्यात उतरण्याचं काम आमचे लाडके पालकमंत्री आणि मत्स्य आणि बंदरे विकास मंत्री सन्मान्य नितेशजी राणेसाहेब यांनी केलं आहे। आणि खऱ्या अर्थाने मुंबई ते विजयदुर्ग ही रोरो सेवा आज चालू करण्यात आलेली आहे। सन्माननीय आमदार नितेश राणे साहेब आपले मंत्री यांच्या
प्रयत्नाने देवाभाऊ देवेंद्र फडणवीस यांच्या सहकार्याने आज विजयदुर्ग बोट चालू झाली आहे. म्हणजेच मुंबई विजयदुर्ग प्रवास हा बोटीतून करायचा आम्हाला संधी मिळाली आहे. माझं नाव अमृता अनिल कांदळगावकर आहे आणि आम्ही M2Mचा हा प्रवास करतो आहे. आम्ही आमच्या गावाला चाललो आहे, कांदळ गावात. आणि हा पहिला प्रवास खूपच छान होता आणि खूपच एक्सपिरियन्स छान आणि जेवण पण छान होतं इकडे सगळं. आणि हे सगळी सुविधा उपलब्ध करण्यासाठी नितेश साहेबांना आम्ही खूप आभारी आहोत. आम्ही मनापासून थँक्यू म्हणतो आणि त्यांच्या प्रयत्नांमुळे हे सगळं शक्य झालेलं आहे. मी वैशाली सरवणकर, मी विजयदुर्गाचे असल्यामुळे मला अभिमान आहे की आपल्या गावी ही बोट येते. त्यामुळे पर्यटकांना खूप चालना मिळेल, आपला विजयदुर्ग गाव पण सुधारेल. सिंधुदुर्ग गावासाठी तर खूपच म्हणजे प्रेरणादायी हे बोटची सेवा खूप छान उपलब्ध करून दिली आहे. माझं नाव प्राजक्ता कुलकर्णी, आम्ही ठाण्याला राहतो. मुंबईवरून आम्ही आता विजयदुर्गवरून आम्ही पुढे तारकर्लीला जाणार आहोत. हा आमचा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे आणि खूप चांगला आहे एक्सपिरियन्स. मेन म्हणजे ट्रॅफिक आणि पोल्युशन या सगळ्यापासून हे बरं वाटतं जरा. काहीतरी वेगळं बघायला मिळालं आणि वी आर एक्सायटेड. नमस्कार, माझं नाव वर्षा तळेकर, मी कणकवलीला राहते. आज मी रोरोचा पहिला प्रवास केला मुंबई टू विजयदुर्ग. खूप छान वाटलं, खूप मस्त अनुभव होता आणि आम्हा सिंधुदुर्गवासियांसाठी ही खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि ही शक्य झाली ती म्हणजे माननीय नितेश साहेब यांच्यामुळेच. तर त्यांचे मी एक पहिला खूप आभार मानते. नमस्कार, मी अंजली अनिल कदम देवगड. मुंबईवरून आता मी देवगडला जात आहे. पण जी आपली रोरो मुंबई ते विजयदुर्ग ही जी बोट सेवा आहे तर ती अत्यंत सुखकारक आणि अशी खूप छान आहे. प्रवास जो झाला आहे तो चांगला झालेला आहे, कुठल्याही प्रकारचा त्रास नाही आहे. तर खरंच आम्ही संपूर्ण सिंधुदुर्गवासियांतर्फे आपले पालकमंत्री मान्य नितेश राणे साहेब यांचे आम्ही आभार मानतो. तसं बघितलं गेलं तर कोकणवासियांसाठी आणि खास करून देवगडवासियांसाठी एक आनंदाचा आणि सुवर्णाचा क्षण आहे. मुंबईवरून भाऊचा धक्का ते विजयदुर्ग रोरो फेरी आजपासून सुरू झाली आहे. आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचं स्वप्न होतं की जलवाहतूक सुरू व्हावी आणि ते फडणवीस साहेबांचं स्वप्न हे आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्मान्य नितेशजी राणे साहेब यांनी त्यांच्या प्रयत्नातून आज यशस्वी करून दाखवलं आहे. संपूर्ण देवगडवासियांतर्फे मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब तसेच पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांचे खूप खूप आभार मानतो.